झाला मन यूट्यूब सांगता कुठे वश्य मंगिरा बात आहे यूट्यूब सांगता मर्ची मारा दाता आणि धावते मातके भूके जागी अशी पोस्ट बचाक म्हणजे तो जायरा माझ्या बारकते पाठी तो जायरा आणि बेतो तर पेशदार न मारतो हो आणि प्रश्न उदा कम की फोना कापते पहले मशवार पेशदाराने शो मैं वीडियो को तो आखिरी बेचारे ते लाती संगत मैं पैदा के मशवार प्रश्न माशाल्लाह मचीज कर पेशदार है ओ बरकत है चाय अडकने संगतानी नेस्ता हूँ सबसे जर्सिया शलवारा दोस्ता गोशोता मकारा आली शिंगेता बाजारा दी बग्र चस्कोता बिचारा मनगो गंडो के बालाचा दीपा जंगला इरकापता मंगरदानो कना प्रियाता अल्लाह तो मनावत दाता इस्मा श्वानगी उस्ताता मर्दा मतवार फिरदाता श्वानग ब्यादमानी बारे तो वरनाई नदीस्ता गारे